शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ। पुण्यात महाशिवरात्रीचा उत्सव सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला, मात्र नागरिकांच्या शिवलिंग दर्शनाला मंदिरातील गर्दीत गैरसोय होऊ नये म्हणून धानोरी येथील कमल फाउंडेशन आणि प्रभाग क्रमांक 1 नगरसेविका रेखाताई टिंगरे यांनी 15 फूट उंच शिवलिंग मूर्ती आणि 12 ज्योतिर्लिंगाच्या मूर्ती स्थापित करून धानोरी भागातील नागरिकांना शिवलिंग दर्शनाची सोय उपलब्ध करून दिली। यावेळी 15 फूट उंच शिवलिंगाला विविध रंगाच्या फुलांनी सजवून विधिवत शिवलिंग पूजन करण्यात आले। यावेळी परिसरातील हजारो नागरिकांनी शिवलिंग दर्शन आणि पूजनाला अगदी पहाटेपासून गर्दी केली होती। शिवलिंग दर्शनाला येणाऱ्या शिवभक्तांना यावेळी रेखाताई टिंगरे यांच्या हस्ते महाप्रसादाचे वाटप करण्यात आले। आज या ठिकाणी प्रथमतः महाशिवरात्रीच्या सर्व शिवभक्तांना या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करते। पहिल्याच वर्षी या ठिकाणी 12 फुटाचं ज्योतिर्लिंग या ठिकाणी आम्ही उभारलेलं आहे आणि 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन या ठिकाणी भाविकांना ठेवलेले, त्याचप्रमाणे महाप्रसादाचं वाटप देखील या ठिकाणी ठेवलेले आहे आणि प्रचंड प्रमाणात भाविकांचा यावर्षी आम्हाला प्रतिसाद लाभलेला आहे। मी पुन्हा एकदा आलेले सर्व शिवभक्तांचं या ठिकाणी महाशिवरात्रीच्या मनपूर्वक अशा शुभेच्छा व्यक्त करते। प्रथमतः महाशिवरात्रीच्या सर्व शिवभक्तांना मनपूर्वक शुभेच्छा। सर्व शिवभक्तांना या ठिकाणी आवाहन करीन की ह्या परिसरामध्ये जे ज्येष्ठ नागरिक असतील किंवा लहान मुलं महिला भगिनींना 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घ्यायचं झालं तर बऱ्याच मोठा प्रवास असतो त्यामध्ये, तरी ह्या ठिकाणी एकाच ठिकाणी 12 ज्योतिर्लिंगाची व्यवस्था केलेली आहे। त्याचबरोबर शिवलिंग या ठिकाणी 15 फुटाचं ठेवलेलं आहे दर्शनाला आणि चांगला प्रतिसाद ह्या ठिकाणी बंधू भगिनींचा मिळत आहे। तर मी सगळ्यांचा मनापासून धन्यवाद मानीन आणि नागरिकांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे। दिवसभर सकाळी 6 वाजल्यापासून तर संध्याकाळी 10 वाजेपर्यंत आपण ही व्यवस्था केलेली की जेणेकरून नागरिकांना अनेक ठिकाणी गर्दीत जावं लागतं, पण ह्या ठिकाणी प्रभागातल्या नागरिकांची ह्या ठिकाणी चांगली व्यवस्था रेखाताईंनी केलेली, तर त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो आणि नागरिकांनाही या ठिकाणी धन्यवाद म्हणतो।